गोंय राज्याचो पयलो मुखेलमंत्री तशेंच गोंय शिक्षणीक पांवड्यार मुखार आसचें म्हूण गोंया खातीर व्हड कार्य केल्ले भाऊसाहेब बांदोडकराची बेरेस्तारा 46वी पुण्यतिथी। बांदोडकराच्या पुण्यतिथी निमतान गोंयान गोंयभर गोंयच्यो भाग्यविधातो दयानंद बांदोडकराक श्रद्धांजली दिल्या। बांदोडकराच्या पुण्यतिथी निमतान पेडणे नगरपालिकेन पेडणे पालिकेच्या नगरसेवकांनी बांदोडकराक श्रद्धांजली दिल्या। असं की ज्या गोव्याचे माजी मुख्यमंत्री होऊन संबंध गोव्यांचं ज्यांनी स्वच्छता असं प्रशासन चालवलं अशी व्यक्तीची प्रत्येक वेळी आम्हाला आठवण येते आणि त्यासाठी हे प्रयोजन करण्याचं कारण काय, पुढली पिढी आहे त्या मी केलेलं आहे असं म्हणत नाही, तर पुढल्या पिढीने याच्यात लक्ष ठेवून चांगलं काम करणारा एक माजी मुख्यमंत्री होऊन संबंध गोवा नाहीत तर संबंध देशात नाव कमावलं, असं नाव आपणही सर्वांनी स्वच्छतेने काम करून ठेवावं। गोंयान गोंयकारांचो पक्ष म्हूण बांदोडकरान स्थापना केल्ल्या मगो पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बांदोडकराक श्रद्धांजली दिल्या। मगोचो सुदीन ढवळीकार आनी पक्षाचे हेर कार्यकर्त्यांनी मांद्रे पेडणे हांगा आशिल्ल्या भाऊसाहेब बांदोडकराच्या पुतळ्याक फुलां घालून बांदोडकराच्या पुण्यतिथी निमतान तांकां श्रद्धांजली दिल्या।